Hello students, today in EVS 1 period, we will learn a new lesson, water for every household. We use water for different purposes in our house. For that, we have to store water in the house so that we can get it when we need it. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या कामांसाठी घरी पाणी लागते. म्हणून पाणी आपण वेगवेगळ्या भांड्यांमध्ये साठवून ठेवतो. Here you can see different containers for storing water. Earlier, brass and copper pots as well as earthen pots were used to store water. म्हणजे पूर्वीच्या काळी ब्रास म्हणजे पितळेची, कॉपर म्हणजे तांब्याची आणि अर्धन म्हणजे मातीची भांडी आहेत ती पाणी साठवण्यासाठी वापरली जात असत. Nowadays, steel or plastic is also used to make different containers for storing water. आताच्या काळी स्टील किंवा प्लास्टिकची सुद्धा भांडी आहेत ती पाणी साठवण्यासाठी वापरली जातात. To keep our health good, we must have safe drinking water. So, we should keep the drinking water containers covered. This prevents dust and other rubbish from entering the water. म्हणजेच आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण सेफ वॉटर म्हणजेच निर्दोष पाणी पिणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण नेहमी पिण्याचे पाणी झाकून ठेवले पाहिजे. We should store drinking water in a container having a tap. This way it becomes easier to take the water and it also prevents contamination. म्हणजेच ज्या भांड्याला नळ असेल असे भांडी आहे ती पाणी ठेवण्यासाठी पिण्याचं पाणी ठेवण्यासाठी आपण वापरली पाहिजे. त्यामुळे पाणी खराब होत नाही आणि ते घेणे सुद्धा सोयीस्कर होते. If there is no tap on the container, we should use a dipper to take the water and we replace the lid at once. आणि जर पाणी ठेवण्याच्या भांड्याला जर नळ नसेल तर आपण डिपर म्हणजेच पाणी घेण्यासाठी लांब दांड्याचं उरगाळं असतं त्या उरगाळ्याचा वापर केला पाहिजे आणि मग नंतर पाणी घेऊन झाल्यावर झाकण लावले पाहिजे. Always remember that after finishing water in the container, we should wash that container before refilling it. If we take such care, drinking water remains clean. म्हणजे जर एखाद्या भांड्यातील पाणी संपले तर ते पाणी त्या भांड्यात पाणी पुन्हा भरण्याआधी आपण ते भांडे स्वच्छ धुतले पाहिजे. अशी काळजी आपण घेतली तर पाणी स्वच्छ राहते. Students, do you know? Some people believe that the previous day's drinking water must be thrown away and fresh water stored every day because the previous day's water becomes stale. But always remember that water does not become stale. म्हणजेच काही लोक आहेत ती आदल्या दिवशीचं पाणी आहे ते ओतून देतात आणि नवीन पाणी पुन्हा भरतात. पण लक्षात ठेवा पाणी कधीही शिळे होत नाही. सो डोंट वेस्ट वॉटर. पाणी वाया घालवू नका. ते विनाकारण ओतून देऊ नका. स्टुडंट्स, यू हॅव सीन द लार्ज वॉटर टँक्स installed on the roofs of big buildings. Water from these tanks can be piped to the kitchen, bathrooms, toilets in these buildings. म्हणजेच मोठ्या मोठ्या इमारती असतात त्या इमारतींच्या छतावर तुम्ही पाहिलं असेल की सिमेंट किंवा प्लास्टिकच्या मोठ्या टाक्या लावलेल्या असतात. नळांच्या मदतीने या टाकीतील पाणी इमारतीमधील स्वयंपाकघरात, न्हाणीघरात म्हणजेच बाथरूममध्ये वगैरे पोचवले जाते. Here you can see from overhead tank how water is supplied in a house through pipelines. Students, you know that there are so many sources of water, but they are often at long distance from our houses. म्हणजे पाण्याचे अनेक स्रोत आहेत पण ते घरापासून लांब असतात. It is difficult to collect water from such distant places. Besides, we cannot be sure that the water can be used as it is for drinking. आणि हे जे पाण्याचे सोर्सेस आहेत ते घरापासून लांब असतात. शिवाय त्यातील पाणी आहे ते पिण्यासाठी योग्य आहे का याची आपल्याला खात्रीसुद्धा देता येत नाही. That is why
अ लार्ज वॉटर सोर्स इज आयडेंटिफाय नियर अ सेटलमेंट. आणि म्हणून मग गावाजवळ किंवा शहराजवळ एखादा मोठा सोर्स कोणता आहे तो पाहतात. वॉटर फ्रॉम दॅट सोर्स इज ब्रॉड थ्रू लार्ज पाईप्स टू अ कॉमन प्लेस. देअर द वॉटर इज मेड सेफ फॉर ड्रिंकिंग. दिस इज कॉल्ड प्युरिफिकेशन ऑफ वॉटर. आणि मग मोठ्या ज्या जलवाहिन्या असतात, पाईप्स असतात, त्यांच्या मदतीने एखाद्या ठिकाणासाठी पाणी आणली जाते आणि तिथे ते पाणी पिण्यासाठी निर्धोक केले जाते, म्हणजेच सेफ केले जाते, प्युअर केले जाते. त्यालाच जलशुद्धीकरण म्हणजेच वॉटर प्युरिफिकेशन असे म्हणतात. आफ्टर प्युरिफाईंग वॉटर इन द प्युरिफिकेशन सेंटर, वॉटर इज स्टोर्ड in water towers, that is water tanks, and then water is released through the pipes to different areas around the water tank. म्हणजेच शुद्ध केलेलं जे पाणी आहे ते पाणी मोठ्या वॉटर टॉवरमध्ये म्हणजेच मोठ्या पाण्याच्या टाकीमध्ये साठवले जाते आणि तिथून मग पाईपच्या साहाय्याने म्हणजे छोट्या छोट्या नळांद्वारे ते पाणी त्या विभागामध्ये असलेल्या घरांमध्ये पोचवले जाते. स्टुडंट्स, यू लर्न दॅट वॉटर फ्लोज डाऊनवर्ड्स, बट इफ वी वॉन्ट टू लिफ्ट वॉटर अपवर्ड्स वी हॅव टू यूज सम फोर्स. टू डू दॅट वी नीड टू यूज अ मशीन. म्हणजेच मुलांनो, तुम्हाला माहीत आहे की पाणी खालच्या दिशेने वाहते, पण जर पाणी वर चढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला फोर्स लावावा लागतो, म्हणजे जोर लावावा लागतो. त्यासाठी आपल्याला मशीन म्हणजे यंत्र वापरावे लागते. त्यालाच आपण पंप असे सुद्धा म्हणतो. मशीन्स यूज फॉर लिफ्टिंग वॉटर आर कॉल्ड पंप्स. इलेक्ट्रिसिटी ऑर डिझेल आर यूज टू रन द मशीन्स. म्हणजे हे वॉटर पंप आहेत ते चालवण्यासाठी विजेचा किंवा डिझेलचा वापर केला जातो. स्टुडंट्स, इन द विलेजेस वॉटर इज ड्रॉन फ्रॉम wells or borewells for use at home, but it needs to be ensured that the water is potable. म्हणजे मुलांना अजूनही आपण बघतो की गावांमध्ये विहिरीमधून पाणी काढले जाते किंवा बोरवेलमधून पाणी काढले जाते, पण ते पाणी निर्धोक असल्याची खात्री केली पाहिजे. इफ इट इज नॉट देन इट शुड बी बॉइल्ड फॉर द पर्पज ऑफ ड्रिंकिंग. आणि जर ते पाणी सेफ नसेल तर आपण ते पाणी बॉईल म्हणजेच उकळून पिले पाहिजे. सो दॅट इट विल नॉट एंडेंजर अवर हेल्थ. त्यामुळे आपल्या आरोग्याला धोका राहणार नाही. स्टुडंट्स, यू हॅव ऑल्सो सीन दॅट इफ देअर इज वॉटर शॉर्टेज इन सम विलेजेस, वॉटर इज सप्लाइड बाय ट्रान्सपोर्टिंग इट बाय मीन्स ऑफ टँकर्स. म्हणजे ज्या भागामध्ये पाण्याचा तुटवडा असतो तिथे टँकरमधून पाण्याची वाहतूक केली जाते आणि पाणी पुरवले जाते. स्टुडंट, इफ अ बकेट इज एम्प्टी यू कॅन लिफ्ट इट इझिली, बट इफ वी फिल दॅट बकेट विथ वॉटर इट इज डिफिकल्ट टू लिफ्ट द बकेट. इट्स बिकम हेवियर. म्हणजेच जर तुम्ही रिकामी बादली उचलली तर ती सहज उचलणं शक्य होतं, पण बादलीमध्ये जर पाणी भरलेले असेल तर ती उचलणे जड जाते, कारण बादली पाण्यामुळे जड होते. फ्रॉम दिस यू कॅन अंडरस्टँड दॅट हाऊ मच वर्क इज डन टू फिल द वॉटर. म्हणजे ह्यावरून तुमच्या लक्षात येईल की पाणी भरण्यासाठी किती कष्ट करावे लागतात. दॅट इज वाय वी शूड यूज वॉटर केअरफुली. व्हॉट कॅन वी डू टू यूज वॉटर विदाउट वेस्टेज? क्लोज द टॅप वेन नॉट इन यूज. म्हणजे गरज नसेल तेव्हा नळ बंद ठेवा. टेक वॉटर हाऊ मच यू नीड. म्हणजे गरज असेल तेवढेच पाणी घ्या. रिपेअर लिकेज. पाणी गळत असेल तर तिथे दुरुस्ती करून घ्या. डू नॉट यूज शॉवर फॉर बाथ, इन्स्टेड यूज बकेट. म्हणजे आंघोळ करण्यासाठी शॉवरचा वापर न करता बादलीत पाणी घेऊन आंघोळ करा. रियूज वॉटर फॉर प्लांट्स, यूज फॉर वॉशिंग फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स. म्हणजे भाज्या व फळे धुतलेले जे पाणी असेल त्या पाण्याचा झाडांना घालण्यासाठी पुनर्वापर करा.
सो स्टुडंट्स ऑलवेज रिमेंबर दॅट वॉटर इज व्हॅल्युएबल. टेक गुड केअर ऑफ वॉटर. म्हणजे पाणी मौल्यवान आहे, त्याची नीट काळजी घ्या.